आजी म्हणायची एकादशी दुप्पट खाशी, तिथं आज तिप्पट खाशी केलेलं आहे. टोमॅटोवर सगळ्यात फास्ट सेलिंग आयटम आहेत हे आपले. सुंदर मॅरेज सीझन आणि पार्टी सीझन आलेला आहे म्हणून मी तुमच्यासाठी एक खूप खास प्रोडक्ट आणला आहे. ते म्हणजे मामा अर्थच्या ह्या ज्या काजल पेन्सिल्स आहेत, लॉंग स्टे काजलच्या, स्मच प्रूफ आणि लॉंग स्टे, ह्याच्यामध्ये तीन कलर्स आलेले आहेत. तर कलर्स जे काय असतील ते प्ले ऑफ होतात. स्मच प्रूफ, वॉटर प्रूफ, सेफ आहेत, डोळ्यांना टॉक्सिन फ्री आहेत आणि सूद आणि नरिश करतात. बिकॉज ह्याच्यामध्ये आहे व्हिटॅमिन सी, ज्यांनी अँटीऑक्सिडंट्स मिळतात आणि नरिशमेंट होते स्किनची, आणि कॅमोमाइलनी सूदिंग होतं डोळ्यांचं, म्हणजे इन्फ्लमेशन होत नाही. तर मी आता यूज करणार आहे ब्राऊन कलर खालती डोळ्याला इथे, आणि ती मी वापरणार आहे मेटॅलिक ब्लू कलर. ऑल्सो गाईज, तुम्ही ह्यांच्याकडनं प्रत्येक वेळेस जेव्हा शॉप करता, तुमची ऑर्डर एका झाडाला लिंक होते आणि ते तुमच्या नावाने एक झाड लावतात जे तुम्ही ॲपवरती ट्रॅक करू शकता. सो हा खूप चांगला इनिशिएटिव्ह आहे आणि तुम्ही डेफिनेटली सहभागी झालं पाहिजे. छान दिसतंय बघा, हे मेटॅलिक असं ग्रीन मी थोडंसं स्मच केलं आहे. इट्स लुकिंग ब्युटिफुल. तुम्ही पण हे ऑर्डर करू शकता. माझा कोड वापरा Tanvi2022 त्यांच्या वेबसाईटवरनं, नाही तर नायका अमेझॉन फ्लिपकार्टवरनं पण ऑर्डर करू शकता. ऑल्सो आता ऑफलाईन स्टोर्स आहेत, सो तुमच्याजवळ कुठल्याही मार्केटमध्ये तुम्हाला हे मिळून जाईल. आणि कुठे मिळतं हे मला कॉमेंट करून कळवा. ओके, आता जाऊया आणि भेटूया खाद्यभ्रमंतीला. माझी आजी म्हणायची एकादशी आणि दुप्पट खाशी. म्हणजे बहुधा असंच होतं की उपवासाच्या दिवशी आपण एवढे सारे पदार्थ बनवतो आणि नेहमी खातो, त्याच्यापेक्षा दुप्पट खातो. सो आज आलेली आहे मी दादरमधल्या एकादशी हॉटेलला, उपहारगृहाला, आणि इथे मी ऐकलेलं आहेत खूप इंटरेस्टिंग असे स्पेसिफिक उपवासाचे आयटम्स मिळतात. सो आता जे लोक उपवास धरतात त्यांच्यासाठी गुड न्यूज आहे. आता मी तुम्हाला चव कशी आहे ते दाखवणार आहे आणि मी आज दुप्पट खाते का हे पण तुम्ही बघणार. साधं छोटंसं स्वच्छ आणि लोकप्रिय एकादशी उपहारगृहचा हा आहे मेन्यू वीकली. आणि साजूक तुपातले आयटम पण तुम्हाला इथे दिसणार आहेत चार्टवरती. काउंटरवरती तुम्हाला इतर ड्राय स्नॅक्स पण मिळतील. आणि बाय द वे, झोमॅटोवरती खूप लोक इथनं ऑर्डर करतात इथले स्नॅक्स, एस्पेशली आपण जी मिनी सिरीज बघणार आहोत ती. आत गेल्यानंतर तीन साधी टेबल्स मांडलेली आहेत आणि शेवटचा टेबल जरासं मोठा आहे. इथे शेअरिंग टेबल सिस्टीम चालते आणि डाव्या हाताला आहे किचन जे तुम्ही तुमच्या टेबलवरनं बघू शकता. लिमिटेड स्नॅक्स आहेत म्हणून पटपट सर्व होतात. मी एकदम छान, 6 वर्ष झाली आपल्या हॉटेलला आणि एकादशी ऍक्च्युली नाव आम्ही खूप विचार करू, मी दादा बाबा आम्ही असे तिघांनी बसलो, खूप वेळा विचार केला वेगळं म्हणजे काय ठरलं एकादशी. हा वेगळं आहे, हटके आहे. एकादशी म्हटल्यावर लोकांचा पॉइंट ऑफ व्ह्यू असतो अरे उपवासाचंच मिळेल असं नाही, आपल्याकडे इतर पदार्थ पण आहेत. पण उपवासामध्ये जर मी आता सुरुवात केली तर उपवासामध्ये आपल्याकडे एकदम वेगळे प्रकार आहेत, ते म्हणजे रताळ पॅटीस. संकष्टी, गुरुवार वगैरे अशा वेळी आपल्याकडे रताळ पॅटीस असतो. केशर लिंबू सरबत आहे तो एक वेगळा प्रकार आहे, तो आपल्याकडे मिळेल. केळ्याचा शिरा आहे. मेनली आपलं स्नॅक्सच असतं आणि आपल्याकडे मिनी छोटे लंचेस वगैरे मिळतात. आता डे वाईज आपल्याकडे रोज वेगवेगळं असतं. आता आज जसा मंगळवार आहे, मंगळवारी आपल्याकडे काळा वाटाण्याची काजूस आणि व्हेज बिर्याणी. आता इथे जवळपास ऑफिसेस आहेत, बँक्स आहेत, त्याच्यामुळे त्यांचा तो हट्ट असो की आम्ही रोज येतो, आम्हाला रोज काहीतरी वेगळं. आपण कोल्ड्रिंक ठेवतच नाही, आपला हट्ट हाच आहे की तुम्ही आपलं फूड, केशर लिंबू सरबत, कोकम सरबत, जे आपलं कोकणी आपलं स्वतःच आहे ते तुम्ही घ्या. आपल्याकडे दुसरे आपल्याकडे वेगळे पदार्थ म्हणजे मिनी आयटम्स आमच्याकडे खूप आहेत. जसं मिनी बटाटा वडा झाला, मिनी साबुदाणा वडा झाला, इवन मिनी समोसा, चस्का समोसा, हे नाव पण वेगळं आहे, त्याची टेस्ट पण वेगळी आहे. पट्टी समोसा असतो, आतमध्ये फिलिंग बटाटा, कॅरेट, पीज, पण आमचे वेगळे मसाले असतात. झोमॅटोवर सगळ्यात फास्ट सेलिंग आयटम आहेत हे आपले. मग मी तुम्हाला मिसळपाव देते, मिसळपाव हा माझा आग्रहाचा, तुम्ही खा. प्रत्येक किचनमधली माझी सर्वात आवडती जागा म्हणजे हॉट बॉक्स आहे. इथे मिसळ सर्व होते, ही आहे पिवळ्या बटाट्याची भाजी, पण सर्वात शो स्टॉपर जो होता तो होता पायनॅपल शिरा. ही आहे उपवास मिसळ. आणि आता मिनी सिरीजमधली जी गोष्ट आपण करत होतो म्हणजे मिनी बटाटे वडे, पुदिना वडे आणि साबुदाणा वडा, हे सगळं गरमागरम इथे तयार होत आहे. म्हणून ह्यांचा आस्वाद घेण्यासाठी आता आपण जाऊया बाहेर आपल्या टेबलवरती. पेय आहे जे एवढ्या व्हरायटीमध्ये माझ्यासमोर ठेवलेले आहेत, ज्याच्यामध्ये आहे पियुष, केशर लिंबू, कोकम आणि आवळा. आता मी केशर लिंबू, कारण हे अजून कुठे मी तरी प्यायलेलं नाही आहे म्हणून मी टेस्ट करणार आहे. आ हा हा, म्हणजे लहानपणी
जेव्हा भाजी आवडती नसायची तेव्हा सुधारस करायची मम्मा. जो लिंबू आणि साखर मिक्स केलेला असायचा आणि त्याच्यामध्ये जर केशरचा स्वाद आला तर एकदम असं रिच ड्रिंक कसं वाटेल तसं आहे. हे तुम्ही नक्की ट्राय करा. पहिलं मस्ट ट्राय एकादशी मधलं मी सांगते हे आहे. आणि मिनी साबुदाणा वडा म्हणजे मला खरंच हे आवडलं. उपवासाला कसं होतं आपण उष्ट कोणाचं खात नाही, त्याच्यामुळे जर तुम्ही 3-4 जण असाल तर तुम्हाला ह्याच्यामध्ये हा वड्याचे छोटे छोटे मिळणार आहे, जो तुम्ही दिवसभर असं 2 सकाळी खाल्ले 2 दुपारी खाल्ले असे करू शकता. आणि दिलेली आहे शेंगदाण्याच्या चटणी बरोबर. कुडूम कुडूम आवाज येतो तसं तुम्हाला. शेंगदाण्याची चटणी पण तिखट नाही आहे, सो दॅट आय लाईक. नाही तर मला शेंगदाण्याची चटणी खूप झाली ना तिखट, मला ऍसिडिटी होते. मस्तच. आता मी हा त्यांचा बटाटा वडा ट्राय करणार. बटाटे वडे पण 10 येत आहेत बाय द वे गाईज. एवढे गोड आहेत ते दिसायला, आपण तळताना त्यांना पाहिलं. आणि हा आहे पुदिना वडा, बटाटा वडा आणि पुदिना वडा आहे. कांदा लसणाची चटणी बरोबर दिलेला आहे. गरमागरम मला दाताखाली लसूण आला. भरड आहे लसणाची आणि पुदिन्याची. आणि ती कांदा लसूण चटणी बरोबर यम लागते. या वडापाव खाताना त्याच्यामध्ये कधी कधी पुदिन्याची चटणी लावतात. जर तुम्हाला नुसता बटाटा वडा खाताना हा फील येईल, इट्स व्हेरी टेस्टी. मटर पॅटिस म्हणजे 2 असे गोल गरगरीत असे पॅटिस आहेत. आणि चटणीचा रंग वेगळा वाटतोय, वंजेश आहे. सो तिखट पण कळत नाही, बट असेल गोड असेल काही कळत नाहीये. तर चला टेस्ट करूया. कोटिंग आहे बटाट्याचं, जर असं मला वाटतं गोडच टेस्ट लागेल. आत त्याचं फिलिंग जे आहे ते जरा लालसर आहे. फिलिंग खूपच वेगळं आहे. जर असं उपवासाची कचोरी असते तसं आहे. आणि थोडस पावभाजी टाईप टेस्ट आहे. स्पेशालिटी आहे बघा. आणि छान गोड तिखट असं आहे, मिक्स आहे. खूप फिलिंग होणार आहे. एखादा पराठा खाल्ल्यासारखं तुम्हाला फील येणार आहे. प्रॉपर असं स्टफ ते गोल गरगरीत. कोथिंबीर वडी. सो कोथिंबीर वडीचा लुकच तुम्ही बघा कसला तगडा आहे आणि शेप असा आहे त्याचा. सो बेसिकली आपण सगळीकडे बघतो की जर अशी पिवळसर असते दिसायला, ही प्रॉपर ब्राऊन आहे अशी एकदम क्रिस्पी दिसायला. आणि ह्याच्यावरती मला असे कुठलेले धणे त्याच्यानंतर तीळ असं सगळं दिसतंय. ओके. सो ही अशी ड्राय म्हणजे थोडीशी कोथिंबीर आणि वाटल्या डाळीचा कसा एक फ्लेवर असतो, टेस्ट असते सेम तशी आहे. जी मला खूप आवडते म्हणजे सगळ्या खिरापतींमधली माझी फेवरेट असते वाटली डाळ. सो तसा आणि कोथिंबीर कुरकुरीत खूप वेगीचं. आणि यांची चटणी जी आहे तिखट गोड मिक्स. ज्या मिनीज आहेत पण क्वांटिटी केवढ्या आहे, खूपच खुशखुशीत आहे. पण मला पुदिना वडा माझ्या जिभेवरनं निघत नाही, एवढा मस्त आहे ना. असे मिनी समोसाच आहे सेम तशा चटणी बरोबर दिलेले. मटार बटाटा गाजर त्याच्यामुळे थोडंसं असं गोडट आहे, व्हेरी क्रिस्पी. एक प्लेट समोसा आपण जेव्हा म्हणतो तेव्हा आपल्याला सवय असते 2 समोसाची. इथे एवढे सगळे आहेत. शक्यतो आहे ना 100% लोकांना संतुष्ट करायचा माझा उद्देश असतो. आज मिसळ ज्या पद्धतीने बोलायचं झालं माझी मिसळ, तर माझा दावा स्वतःचा महाराष्ट्रात जर टॉप 10 मिसळ काढल्या तर माझ्या मिसळचा नंबर येईल, एवढा माझा दावा आहे. स्वतःचा वैयक्तिक दावा आहे. बोला मी सर्वे करणार लगेच ते जाऊन बघून येतो. त्यामध्ये काय वापरलंय काय नाही हे माझा नेहमीचा सर्वे चालू असतो. आणि माझी वस्तू मी डेव्हलप करतो. कोकणी मिसळ टच आहे आपला. ही मिसळ एकदम झणझणीत असं आपण म्हणू शकतो, पण ना अशी तर्री तेलकट अशी पातळ नाही आहे. सो कोकणी म्हणल्यावरती जशी अशी थिक असते तशी आहे. आणि मेन म्हणजे मला काय आवडलेलं आहे ना, मला मटकीची उसळ मी घरी पण मम्मा जेव्हा करते तेव्हा मी तिला सांगते त्याच्यामध्ये बटाटा टाक, मला ते खूप आवडतं. आणि तसंच आहे. आणि फरसाण आणि हे सगळं एकदम प्रॉपर क्वांटिटीमध्ये टाकलेलं आहे. लिंबू न पिता पहिला घास घ्या आणि मग लिंबू पिळा, मज्जा येईल. खूप वेगळी मस्ट ट्राय. फराय मिसळमध्ये इथे सगळ्याच गोष्टींची क्वांटिटी खूप आहे. उपवासाचा फुल डे सॉर्टेड होईल. खाली पीठ आणि 2 नग आहेत. मस्त खमंग असं लाल दिसत आहे, बारीक कांदावरती दिसतोय. आणि बहुतेक ह्या दह्याला जर अशी फोडणी दिली आहे म्हणजे पिवळसर आहे. आणि हे आहे लोणी. ओके, करूया आणि टेस्ट करूया. मस्त असं लकलकतं. इथेच भाजणी बनवतात हे स्वतः. सुंदर. खूप वेळा काय होतं ना थालीपीठीची चव खूप आवडते पण खारट असतं, तर इथे खारट अजिबात नाही आहे. आणि इतका छान भाजलेलं आहे
की त्याचा पापुद्रा निघतोय पातळ आणि एकदम जाड नाहीये की जेणेकरून आपल्याला आत असं थोडस कच्चट लागेल. हे जास्ती आवडलंय कारण का ते फोडणी दिलेलं जे दही आहे ना त्याने ते अजून स्पेशल होत आहे. आणि कांदा लसणाची बहुतेक चटणी पण याच्यात थोडी वापरली आहे. थोडासा त्याचा एक अरोमा आहे आणि लांब कांद्याचा गोडवा. मिरचीचा तडका दिलेला आहे ह्याला आणि हळदीचा तडका त्याच्यामुळे थोडस कढी असते ना गोड आपली तशी सुंदर थिक अशी गार गार आहे. थालीपीठ फॅन असाल तर नक्की ते येऊन ट्राय करा. पीठ फ्राई थालीपीठ अर्थात आलेलं आहे आपलं शेंगदाण्याच्या चटणी बरोबर. हे पण दोन नग आहेत आणि खूप सारे असे शेंगदाणे वरती दिसतात. मी कुठल्याच फ्राई आयटमचे फॅन नाही आहे पण तुम्ही लोक इंटरेस्टेड असतात म्हणून मी खाते. असाच्या दिवशी घरी जमत नाही आहे करायला तर झोमॅटोवरती आहे एकादशी, तुम्ही तिथनं ऑर्डर करू शकता. मी आता तुम्हाला चव सांगते. मी तर सगळ्याच गोष्टी खूप छान बनवलेल्या आहेत आणि चव खूप पारंपरिक आहे. मीठा हो जाय गणारे. ऍक्च्युली मी मध्ये मध्ये मीठा हो जाय होतच होतं माझं. हे बघा संपत आलंय हे सरबत. मस्ट ट्राय गाईज. तुम्ही हे कुठेच अजून प्यायला नसेल. लिंबू केशर कुछ मीठा हो जाय मध्ये खूप दिवसांनंतर आलेली आहे अनोखी अशी सुंदर सीताफळ रबडी. माय गॉड इथे बघा सीताफळ केवढे गर. इथे सीताफळ केवढं दिसतंय. सीताबापासून जे प्रकार आहे ना मी वर्षाला 2500 ते 3000 किलोचा मला सेल आहे सीताबापासून. आणि माझा होम प्रॉडक्ट आहे स्वतः. सुपर रिच अशी दिसते. 40 वर्षाचा जो बिझनेसचा एक्सपिरियन्स आहे तो पूर्णपणे इथे उतरवलेला आहे. लोकांची आवड निवड नीट प्रकारे समजून. आणि हा आहे पायनॅपल शिरा जो मी मगाशी किचनमध्ये गेलेले त्याचं टेक्स्चर बघून मी म्हटलं आई ग कधी कुछ मीठा हो जाय येत आहे कारण की मला खायचा होता. तर सर्वात आधी हा टेस्ट करूया. सगळे पदार्थ केळीच्या पानावरती सर्व होतात. तुम्हाला जर वाटत असेल आता काही स्पेशल केलं असं नाही आहे, हे नेहमीच असं असतं. शिरा केसरी बात पण म्हणतात याला. गरमा गरम नॅपल ड्रायफ्रूट. आय एम शुअर यांच्या केटरिंगच्या ऑर्डर्स पण खूप असतील. क्वालिटी छान आहे, खूपच छान आहे. आणि हा शिरा पण ना असा नुसता गोड नाही आहे, त्याच्यामध्ये बरोबर मीठ आहे आणि त्याने ती चव बरोबर येते आणि खऱ्या फ्रेश अननसाचे असे ते फ्रॅगमेंट्स येत आहेत त्याच्यात. वाव टू गुड. मस्ट ट्राय. मस्ट कम टू एकादशी. व्हरायटी तर मिळणारच आहे. म्हणजे पुदिना बटाटा वडा हा मिस करू नका, मिसळ मिस करू नका, हा शिरा पण मिस करू नका. आय लव्ह इट. अननसा मी किसून टाकलेल्यामुळे तो एक जीव होतो आणि ती टेस्ट शेऱ्यामध्ये उतरते. बासुंदी तर म्हणजे माहिती मी इथे यांना न कळवता आलेली आहे. ओके असं नाही आहे की मी सांगितलेलं की मी येते आहे वगैरे. म्हणजे ह्यांनी जे रेडी होतं त्यांच्याकडे रबडी ती दिलेली आहे आणि त्याच्यामध्ये प्रत्येक चमच्यात 3-4 असे गर येत आहेत. सीताफळ फ्रेश गोड नाही, अति गोड नाही आहे. बासुंदी लवली मला खूप आवडली आहे. तुम्हाला व्हिडिओ हा खूप आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. 1 लाखाच्या वरती आपली फॅमिली झालेली आहे, अजून मोठी फॅमिली करूया. शेअर करा, बेल आयकन दाबायला विसरू नका. ऑल्सो विसरू नका दॅट आय लव यू ऑल.